नमस्कार, माझं नाव प्रसाद मुंडकर आणि मित्रांनो मँगो किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत। मित्रांनो, आज मी मालवण या माझ्या गावामध्ये रेवंडी हे गाव आहे, मालवणमध्ये रेवंडी असं गाव आहे। त्या गावामध्ये आज मी आलेलो आहे आणि आज आम्ही इकडे रेवंडी गावामध्ये खेकडे कसे पकडायचे ते आज बघणार आहोत। सोबत माझा भाऊ आहे लक्ष्मीकांत कांबळी, तो आपल्याला दाखवणार आहे की खेकडे कसे पकडायचे ते। तर चला तर बघूया। हे आम्ही फोंडोळात आलेलो आहोत आणि ही आमची समोरची दिसते ती वडलोबार्जितची जमीन आहे। आता आम्ही इकडे आज खेकडे पकडायला आलेलो आहोत। सोबत माझा भाऊ आहे लक्ष्मीकांत। तो तयारी करतोय जी खेकडे पकडायला आपल्याला जे मुशीचं मांस लावावं लागतं ते आता आम्ही बांधून घेणार आहोत। हाय लक्ष्मीकांत। हाय, कसं आहेस? बस फर्स्ट क्लास। हाय, पुरेल का आपल्याला तेवढं? हा पुरेल, पण कमी भेटलं कालच्या पेक्षा ना? हा पण ठीक आहे, काल जास्त होतं। तर बघूया कसे खेकडे पकडायचे ते आपण। किती आहेत? 7 आहेत ना पगोले आपल्याकडे? होऊन जाईल। हे बेबी शार्कचं मांस आहे, म्हणजे ज्याला आपण मोरी किंवा मुशी म्हणतो। ओके। आणि ऍक्च्युली कसं असतं की ह्याला ना एक तेलाचा तवंग असतो। तुम्हाला माहिती असेल की मोरीच्या चांबडीचं तेल काढतात। ओके। आणि तेल आणि रक्त ते पाण्यात पसरतं आणि त्याच्या वासावर कुर्ली खेकडा ह्याला अट्रॅक्ट होऊन ह्याला खायला येते। म्हणून खेकड्याला अट्रॅक्ट करण्यासाठी मोरीचं चामडं असेल किंवा कोंबडीचे पाय असतील, कोंबडीचं भाताड असेल, तर त्या अशा गोष्टी लावतात। आणि हे तुम्हाला जाळं दाखवतो। हे असं खेकडे पकडायचं नेट असं, ह्याला पगोली, बरोबर, पगोली बोलतात, फागली, असं वेगवेगळी नावं आहेत। आक्या बोलतात काही लोक, आपल्या इथे पगोली पगोली म्हणतात। तर ह्याला ही रिंग असते लोखंडी आणि हे असं जाळं असतं। ओके। हे असं, आणि इथे आता आपल्याला जे मोरीचं मांस आहे ते बांधायचं, वर बांधायचं आणि ही अशी मग पाण्यात टाकायची। आणि मग जेव्हा वाहतं पाणी, आता आपल्याकडे भरती ओटी असते पाण्याला, आता आपण खाडीमध्ये आहोत, बरोबर, या साईडला ही खाडी दिसते। तर ह्याला भरती ओटी असल्यामुळे काय होतं, पाणी वाहत असतं आणि वाहत्या पाण्याला मग ह्याचा वास इथे तिथे पसरतो आणि मग खेकडा ते खाण्यासाठी आतमध्ये येतो आणि मग आपण त्याला कॅच करतो। मग ही टाकल्यानंतर रॅन्डमली अर्ध्या तासाने 15 मिनिटांनी आपण उचलून बघायची। त्याच्यात खेकडा असेल तर कुठे जाणार नाही, तो तिकडे जाणार। ओके, तर आता आपण बघूया खेकडे कसे भेटतात आणि किती मोठे भेटतात ते। लक्ष्मीकांत, किती बांधून झाले आपले? टोटल 4 झाले, 3 बाकी आहेत। 3 बाकी आहेत। आता आपण अजून उरलंय का मांस आपल्याकडे? बऱ्यापैकी। काल आम्ही मांस आणलेलं भरपूर, पण काल रात्री ते आणून असंच नुसतं ठेवलं, फ्रीज मध्ये नाही ठेवलं, त्यामुळे ते खराब झालं। हा, ते खराब झालं। तर एकतर ते फ्रीज मध्ये ठेवावं, आणि मुशीचं असेल तर। फ्रीज जर नसेल ना तुमच्याकडे, तुम्हाला असं वाटत असेल की खूप वास येतो, कारण त्याचा वास उग्र असतो, खूप उग्र असतो, तर तुम्हाला असं वाटत असेल की वास भरपूर आहे, तर त्याच्यामध्ये काय करायचं, एक पिशवी जर तुम्ही हे मोरीच्या मांसाची घेतली चांबडीची, तर त्याच्यामध्ये एक मिठाची पिशवी टाकायची, जाडं मीठ। हा, जाडं मीठ, बारीक मीठ काही। ओके, जाडं मीठ टाकलं तर ते वितळत नाही पटकन। ओके। आणि मग ती टाकून ठेवायची नुसती, डायरेक्ट पलटी मारून टाकून ठेवायची। हा, पलटी मारायची, टाकून ठेवायची आणि कुठेतरी वर अडकवून ठेवायची, जेणेकरून कुत्रे मांजर कुत्रा किंवा तिकडे जाऊ नये असं। आणि मीठ जर नसेल ना तर रखा असते आपली, हा, खड्डा करायचा, रखा ते मिक्स करायचं आणि त्या खड्ड्यात पुरून ठेवायचं, तरी पण ते राहील। पण एकदा वापरली ना पाण्यामध्ये की परत सेकंड टाइम नाही वापरता येत ती। ओके। कारण तिचा जे रक्त असतं किंवा जे ऑइल असतं ते सगळं निघून जातं, तर ती वापरताना फक्त एकदाच वापरता येते आपल्याला। हे 7 आहेत ना आपल्याकडे? हा, तर सध्या 7 आहे। मग आपण 7 टाकूया ना, आपण एकाला बांधायला नाही ना आपल्याकडे आता? नाही, केलं मी, ते ऍडजस्ट केलं। ओके, मग ठीक आहे। हे आपण जे आता पगोल्या टाकणार आहोत ते बघा, हे असे खाडीतनं जे एक छोटंसं पात्र बोलतात त्याला, हे बघा हे असं आहे,
या ठिकाणी आपण आता टाकणार ते बघ, असा पुढे जाऊन असा काळो काळोख होतोय. लक्ष्मीला चिप्पी बोलतात ना, जे झाड आहेत ती चिप्पीची झाडं ना. चिपीची झाडं, ही मॅनग्रोव्ज. मॅनग्रोव्ज. आणि ह्याला खूप अति महत्व असतं. हे बघा, हे चिप्पीची झाडं आहेत ती सर्व, जी बघा मुळं सगळी बाहेर आलेली आहेत. ह्याला महत्व का असतं की ही झाडं आहेत ना, ही माती धरून ठेवतात त्याची मुळं. ओके. हा. ही जी चिपीची झाडं आहेत ना, ही मुळं, ह्याची जी मुळं असतात ती माती धरून ठेवतात. म्हणून वाहत्या पाण्यामुळे जी मातीची धूप होते ती होत नाही. आणि कधी वेव्स आल्या, लाटा आल्या समजा, तर त्या लाटा अडल्या जातात या झाडांमुळे. त्यामुळे ही झाडं आपल्याला खूप त्याला अति महत्वाचं आहे. आणि ह्याला जे एक फळ येतं ते आपल्या महाराष्ट्र राज्याचं राष्ट्रीय फळ आहे. ओके. म्हणजे आपल्याकडे कसं राष्ट्रीय पक्षी आहे, हो. महाराष्ट्र राज्याचं राज्यफळ आहे याचं जे फळ. आंब्यानंतरचं हे फळ लागतं. हा, आंबा हा आपला राज्यफळ नाहीये. आंबा आपलं हे हा, आपण राष्ट्रीय फळ म्हणतो. आता बघायला भेटेल का ते कुठे? आता मुश्किल आहे आणि अंधार पण झालेला आहे. आता आधी आपण पगोल्या टाकून घेऊ. ओके. कुठे टाकतो? पहिले इकडेच टाकतोस ना? ही बघा, अशी आपण लक्ष्मीकांनी पहिली एक पगोली टाकली आहे. त्याच्यावर आता दगड ठेवला. आपण दुसरी पगोली टाकूया. आता आपल्याला इकडे आतमध्ये यायला लाईटची गरज लागेल, कारण की एकदम रस्ता व्यवस्थित नाही आहे. हे दरवेळेला तुम्ही लक्ष्मीकांत ह्याचा वापर करता ना? इकडे येतं ना ह्या साईडला फोंडोळ्यात? हा, इथे कमी लोक येतात खेकडे पकडायला. ओके. आणि इथे कसं चिपीचे झाड आहेत, त्याच्यामुळे खेकड्याची उत्पत्ती जास्त इकडे असते. ओके. चिपीच्या झाडांमध्ये, त्यामुळे इथे खेकडे बऱ्यापैकी मिळतात. ओके. आणि आता टायमिंग आहे, भरतीचा टायमिंग जेव्हा चालू होतो हा, त्यावेळेलाच ह्या पगोल्या टाकायला सुरुवात करायची. केव्हाही मासा किंवा केव्हाही खेकडा पकडला जात नाही, त्याला एक पर्टिक्युलर टाइम लागतो. आता ह्याला म्हणतात ताण आहे. आता भरती चालू होते तर पाणीचा फ्लो चालू झाला आणि एकदा खेकड्यांच्या बिळामध्ये पाणी शिरायला लागलं भरतीचं की मग खेकडे बाहेर येतात. त्यामुळे हा टायमिंग परफेक्ट आहे. ओके. नीट. ही तिसरी पगोली टाकतोय आपण. पुढे जाऊन बघूया. ती बघा खाली दिसते. थोडं आरामात. अशी बाजूला बांधून ठेवायची. किती उरले लक्ष्मी? किती उरले आता? आता 2 उरले. ओके. आरामात. ही ह्या साईडला आपण टाकतो, तिथे अडचण खूप आहे. सरळ नाही पडली, आरामात जा. मागेच खेच खेच की. येस, परफेक्ट. आपल्याला आता परत अर्ध्या तासानंतर चेक करायला यायचं आहे ना? ओके. पाणी भरायला वेळ आहे तसा. आता समुद्रामध्ये चालू झाली आहे भरती. तरी आपण हे 3 वेळा टाकायची की 2 वेळा बस झाली? आता किती मिळतात त्याच्यावर डिपेंड आहे. 6 मध्ये पहिल्या त्याच्यात 6 मिळाले तर बस.
ही 6वी आहे जी आपण आता टाकली आहे ती, आणि याच्यानंतरची एक लास्ट बाकी राहील. ही लास्ट वन आता आपण टाकतोय. आणि आता आपल्याला नंतर मग त्या काड्याला अर्ध्या तासानंतर यायचं आहे. लागली आहे त्याला, जवळ येऊ का? तर 7 आपल्या आता झालेले आहेत. लागली बघ ना, एक दिसते. छोटी आहेत 2. सध्या ना हीच साईज आहे ना, लहान आहेत एकदम. हे बघा, हा पण पकडत नाही, सोडून नाही सोडून देतो. बरोबर, लहान आहेत ना खूप. ओके, मोठ्यांची आपण वाट बघतोय. चल उचलून बघ. छोटी आहे, लहान आहे. काय करूया? नंतर टाकून देऊ आपण बादलीत, आता घेऊन ठेवू, नंतर सोडून देऊया आपण. खूपच लहान आहे ना, परत टाकूया. हे नंतर सोडून देऊया. ही बघ इथे रशी. छोटीच आहे ना. हो, धाव दे. काय नाही. छोटीच आहे ना. दोन्ही पण छोटेच आहेत. टाक. काय ही छोटी घे. चल काय करतील पटकन घे. खाऊन गेली ती. छोटीच आहे. छोटीच आहे. अच्छा, गावात भारी जबरदस्त काम झालेलं आहे. ती पण जाणार असते. काढून ठेवलेलं सगळं. पडलो आणि माझ्या पायाला लागलं. त्याच्यात आपला वेळ भरपूर गेला आणि त्याच्यामुळे बरेचसे खाऊन गेले. कळलं ना. ही साईज आपल्याला सगळ्याच्यात भेटली पाहिजे होती. मिळाली असती. म्हणजे जर खाऊन गेले तर ही साईजच असणार प्रत्येकाची. जबरदस्त. आता कुठे बरं वाटलं काय? आता बाकीच्या छोट्या नंतर सोडून दे. हा, एक साईज बस झाली तुला. मासा भेटलाय. डाकू मासा. डाकू मासा आहे. अरे वा. काय करणार? टाकून दे. टाकून देऊ. नाही, आपल्याला ती एकच मोठी भेटली. पिकावर समाधान. तर आपल्याला एकच मिळाला, पण तो घसघशीत मिळाला ना. हो, एकदम जबरदस्त. 300 ग्रामचा असणार तो. 300 ग्रामचा एक खेकडा आहे. बाकीचे छोटे आहेत ते आम्ही सोडून देणार परत. आता ते एकच घेऊन जाणार. भारी. तर आता आपण या एका खेकड्यातच समाधान मानतोय आणि
असे तुम्हाला व्हिडिओ अजून हवे असतील तर मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. थँक्यू.